नमस्कार, मी उमेश पाटील, द्वित फार्म ब्युटिशियन, तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? सर्व मजेत ना? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत आहेत ना? मित्रांनो, मजेतच पाहिजेत, तर काळजी घ्या, कारण भरपूर अशी हीट वाढली आणि भरपूर ठिकाणी पक्ष्यांना सर्दी हा प्रकार भरपूर मोठ्या प्रमाणात होत आहे. कारण कसं आहे की पक्षी जोरजोराने श्वास घेतो आहे आणि भरपूर असे बॅक्टेरिया जो काही आहे तो श्वासेवाट आतमध्ये जातो आणि भरपूर असे रोग पक्ष्यांना होत आहेत. तर पक्ष्यांना व्हिटॅमिन सी ठेवा, म्हणजे इलेक्ट्रोलाइट पावडर द्या, दही द्या, ताक द्या, हे मी नेहमी सांगत आलो आहे, तरी तुम्हाला एकदा सांगतो, जेणेकरून तुम्ही तुमच्या पक्ष्यांची प्रॉपर अशी काळजी घ्याल. कारण कसं आहे, जेव्हा आपण व्यवसाय पैसे कमावण्यासाठी करतो आणि अशा वेळी जर आपला पक्षी मेला तर आपलं भरपूर असं नुकसान होतं, तर ते होऊ नये यासाठी तुम्हाला सांगते की तुम्ही प्रॉपर असं नियोजन करा. उन्हाळ्याच्या हिशोबाने उन्हाळ्याचं नियोजन, पावसाळ्याच्या हिशोबाने पावसाळ्याचं, आपले व्हिडिओज असतात तर ते व्हिडिओ बघा आणि त्यानंतरच तुम्ही नियोजन तुम्ही करू शकता. तर इकडे बघत असाल तर इकडे आपण मस्त कोंबड्यांना म्हणजे सांगाल तर आता स्प्रिंकलर पण आपण तिकडे लावले आहेत. त्याचबरोबर आता इकडे बघत असाल तर अंडी ठेवायचं काम आपण चालू केलं आहे. तर अंडी आपण मशीनमध्ये लावतो आणि आता दाखवतो तुम्हाला. ते बघा, पिल्लं पण किती मस्त निघायला लागले. ते बघा, हे मित्रांनो, ही पिल्लं ही मशीनमध्ये पिल्लं आणि रिझल्ट खूप भारी निघाला आहे. असं रिझल्ट म्हणजे आता सांगतात ना का, एक 80% वरच निघाला रिझल्ट. कारण भरपूर अंडी फुटलेले आहेत, फक्त 5-6 अंडी फक्त ती फुटलेली नाही आहेत, तर पूर्ण असे अंडी फुटलेले आहेत. आणि आपल्या ह्या कोंबड्या इकडे फिरताना दिसत असतील तुम्हाला. तर सकाळचे 9 वाजलेत आणि 9 वाजतासुद्धा एवढी हीट आहे, त्यावर आपल्याला ही अंडी मशीनला लावायची आहेत. आणि आपल्या काही कोंबड्या अंडी देण्यासाठी तिकडे आवाज करत आहेत, तुम्हाला हा विशिष्ट प्रकारचा आवाज येत असेल, ऐका एकदा तुम्ही आवाज. अगं ओरडा ओरडतच नाही, तर विशिष्ट प्रकारचा आवाज काढतात कोंबड्या. आणि हा बघा, हा जो आवाज आहे ना, तर हा कोंबडी अंडी देण्याच्या हिशोबाने आवाज काढते, त्या हिशोबाने आपल्याला पूर्ण नियोजन करायला लागतं. दुसरी गोष्ट सांगा झालीच तर इकडे आपल्या ज्या केळी आहेत, तर त्या केळी आता कोंबड्यांनी काय केलं आहे की मी इकडे आपल्याला जाळं लावायचं होतं पण जाळं काय लावता आलं नाही, तर कोंबड्यांनी पूर्ण जेवढ्या जेवढ्या केळी आहेत तेवढ्या पूर्णच्या पूर्ण खाऊन तोडून टाकायचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. तर या पद्धतीचं पूर्णच्या पूर्ण केळी ह्या काही दिवसांमध्ये इथे दिसणारच नाहीत, कारण जिकडे तिकडे तुम्हाला केळी ह्या तुटलेल्या दिसतात. ठीक आहे, आणि आपली कुकी, तर कुकी बघा किती मस्त आहे, आणि तिला सावलीसाठी तिकडेच ठेवतो. बाकी आपल्या कोंबड्या इकडे मस्त असे पाणी पित आहेत, आपण फ्रीज ठेवले खायला, इकडे पाणी मारतो त्याच्यामुळं पूर्ण थंड वातावरण तयार होतं. आणि ह्या गोष्टी तुम्ही केल्यात तुम्हाला नक्कीच खूप चांगला फायदा होऊ शकतो तुमच्या कुक्कुटपालनामध्ये. आता इकडे यांना एक तर सावली पण, बसायलाही, आणि खाद्यावरचा आपला खर्चही कमी होतो आणि पक्षी स्ट्रेस फ्री राहतो, म्हणजे पक्ष्याला कुठल्याही पद्धतीने स्ट्रेस येत नाही. आता इकडे बघत असाल तर ही स्वतःची स्वच्छता करते कोंबडी, ही बघा. तर ही काय करते की ही स्वतःला मातीत घोळून घेते, म्हणजे सांगायचं ते एक प्रकारची डस्ट बाथ, म्हणजे स्वतःची आंघोळ करते. आणि असं केल्याने जू, पिसू ह्यासारखे जे काही प्रकार आहेत ते पक्ष्यांना होत नाहीत. तुम्ही बघत असाल तर ह्या पद्धतीने बघा किती तिचं अंग मस्त अशा पद्धतीने चोळते. याच्यामध्ये तुम्ही चुना किंवा राख टाकली तर खूप चांगला रिझल्ट तुम्हाला येतो, म्हणजे कोंबड्यांना जू पिसू हा प्रकार जो आहे तो कुठेतरी होत नाही आहे. तर ह्यासाठी आपल्याला या पद्धतीचे काही गोष्टी, आता बघा किती मस्त अशी उकळ. तर ह्या पद्धतीने आपल्या पूर्ण नियोजन मित्रांनो करावं लागतं. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने तुम्ही नियोजन करत असाल तर तुम्हाला खूप चांगला फायदा तुमच्या कुक्कुटपालनामध्ये होऊ शकतो. पाणी व्यवस्थित ठेवा, सगळीकडे पाण्याची मात्रा व्यवस्थित ठेवा, जेणेकरून पक्ष्यांना पाणी व्यवस्थित भेटेल. खाद्य ठेवा व्यवस्थित, म्हणजे खाद्य व्यवस्थित खातील आणि पक्षी तुमचा चांगली अंडी, त्याचबरोबर चांगलं मांस प्रोडक्शन देतील आणि तुमचा खूप चांगला असा फायदा होऊ शकतो. तर ह्या पद्धतीने मित्रांनो नियोजन करा, तुम्हालाही खूप चांगला फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, कारण अनकट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून असं नको की कुठे एडिटिंग एम तेम सगळ्या गोष्टी, अनकट जे येईल म्हणत ते बोलत असतो आणि ते हिशोबाने करत असतो. तर ह्या पद्धतीने पूर्ण नियोजन चाललं आहे आणि व्यवस्थित चालू आहे. आता आपल्याला 2 दिवसामध्ये आरटीबी करायची आहे,
म्हणजे आपला एक शेड्यूल झाला की आम्हाला टेन्शन नाही पुढचे 2 महिने. या हिशोबाने पूर्णच्या पूर्ण नियोजन मित्रांनो करावं लागतं. आणि कोंबड्या आता भरपूर असं 9, 10, 11 जवळपास 3 वाजेपर्यंत कोंबड्या अंडी देतात, त्यानंतर अंडी देत नाही. आणि तुम्ही बघत असाल तर कसला आवाज येतो आहे, त्या पद्धतीचाच आवाज कोंबड्या हे करत असतात. ठीक आहे, आता मी अंडी लावून घेतो आणि पिल्लं आहेत ते आपल्याला काढून शिफ्ट करायचे आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.